आपले बुवा वैभव गाडीगावकर इथे हजर झालेले आहेत। एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा। मला पण एकादशी। आणि आपले डबल जी संतोष गाडीगावकर हे सुद्धा आलेले आहेत। प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही या दोघांना बघितलं असाल। बुवा आणि आपले डबल जी उत्कृष्ट अशी साथ यांची असते आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक कुठेही जाऊ शकतो।
इकडचा हरिनाम सप्ताह तो पार जो पूर्ण झालेला आहे एकादशीचा सगळं तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलात प्रदक्षिणा जी होती ती बघितलात. त्यानंतर ही जी सिद्धदेव पावन नारायण मंडळ वारकरी होते ते नाचले व्यवस्थित मजा केल्याने म्हणजे जो पार सांभाळल्याने 12पर्यंत आणि आत्ता वाजलेत 12 मागे घड्याळ तुम्ही बघू शकता. तर आता एक पार संपलेलो पूर्ण आणि तर उद्या बिळवस आणि शिरवटाक जायचं. तर दोन्ही मंदिरातले मी जर कंबाईन करून एकच व्हिडिओ केलाय तर ती एकच होईत नाही तर मग वेगवेगळे होतील दोन्ही. बघू तिकडे गेल्यानंतर मी ठरविता. पण उद्याची पण व्हिडिओ तुमका मिळतील या आजची पण व्हिडिओ तुम्ही बघा. व्हिडिओ कशी वाटली तुमका नारायण मंदिरातली तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा कळवा. जर व्हिडिओ तुमका आवडली तर लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि जर आपले जुने कोण असतील तर त्यांनी लाईक आणि शेअर करा. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.